विद्यार्थी मित्रांनो, तृतीय वर्ष कला पेपर क्रमांक 4 मध्ययुगीन मराठी वाङ्मयाचा इतिहास या विषयाच्या अंतर्गत पेपर क्रमांक प्रकरण क्रमांक 1 मधील आपण पहिला अ घटक हा पाहिलेला आहे। आता दुसरा जो ब घटक आहे त्याच्यामध्ये असलेला ब घटकामध्ये महानुभाव पंथ आणि त्याचा उदय आणि विकास याच्या अनुषंगाने आपण विवेचन पाहणार आहोत। तर महानुभाव हा जो शब्द आहे त्या शब्दाविषयी आपण सुरुवातीला पाहणार आहोत की मुकुंदराज आणि ज्ञानेश्वरांच्या काही काळ अगोदर आणि महानुभाव हा जो संप्रदाय होता तो अस्तित्वात होता आणि मराठी गद्याचं जे व्यासपीठ आहे ते व्यासपीठ तयार करण्याचं काम महानुभाव संप्रदायाने केलेलं आहे। महान अनुभव तेजास्ता बलम यव अस्य हा महानुभाव या दृष्टीने याची व्याख्या केलेली आहे। म्हणजे मोठ्या तेजाने युक्त असलेल्या लोकांचा मार्ग तो महानुभाव पंथ असं त्याच्याविषयी म्हटलेलं आहे। महान अनुभव ते महानुभाव असाही उल्लेख त्याचा केलेला आहे। या संप्रदायाचं मूळ नाव परमार्ग असं असून महानुभाव पंथ हे जे नाव आहे ते प्रथम संत एकनाथांनी योजलेलं आहे असं संशोधक डॉक्टर शंगो तुळपुळे यांनी म्हटलेलं आहे। तर महानुभाव पंथाचे जे मूळ पुरुष आहेत ते आहेत गोविंद प्रभू उर्फ गुंडम राऊळ, परंतु या पंथाचे जे प्रणेते आहेत ते आहेत चक्रधर स्वामी। तर चक्रधर स्वामींच्या काळातला असलेला महाराष्ट्र जो आहे तो कसा आहे ते आपल्याला पाहायचं आहे। चक्रधरांचा कालखंड जो आहे तो इसवी सन 1194 ते 1272 असा हा कालखंड आहे। महाराष्ट्रातील ऐश्वर्याचा समृद्धीचा हा कालखंड आहे। देवगिरीच्या यादवांची कारकीर्द यावेळी चालू आहे आणि सर्वत्रिक आत्यंतिक धर्मश्रद्धेचे वातावरण असलेला यज्ञयाग व असंख्य सामान्य व देवतांची उपासना या काळात बोकाळलेली होती। या काळातील लोकांचा वेळ व्रतवैकल्यातच कसा जात होता हे सिद्ध करणारा हेमाद्री पंडिताचा चतुर्वर्ग चिंतामणी हा ग्रंथ आहे, तो त्याचा चांगला पुरावा आहे। देवळात पुराणे आणि नृत्यच अधिक चालत, अंधश्रद्धा सर्वत्र बोकाळलेली होती, भूताकथांवरती सर्वांचा जास्त विश्वास होता, होड जुआठा यासारखी अधपतनाकडे नेणारी मनोरंजनाची अनेक साधने त्या काळामध्ये उपलब्ध होती। अद्वैत तत्वज्ञानाचा उदय होऊन सामान्यांपर्यंत ते पोहोचलेले नव्हते व त्यांना ते पटलेलेही नसावे। चातुर्वर्ण्याची असलेली मिराजदारी जी आहे ती मात्र समाजात वाढलेली होती। अशा काळात चक्रधरांनी शंकराचार्य व रामानुजाचार्य यांच्या तत्वज्ञानाचा मिलाफ करून आपल्या द्वैती तत्वज्ञानाचा जो प्रसार आहे तो प्रसार केला आणि सामान्य देवतांचे जे प्रस्थ आहे ते कमी करण्याचा प्रयत्न केला। तर देवतांच्या पूजेचा निषेध केला आणि चातुर्वर्ण्यावरती हल्ला चढवला। आपल्या पंथात त्यांनी स्त्री शूद्र ब्राह्मण क्षत्रिय अशा सर्वांनाच संन्यास घेण्याची सोय करून ठेवली। शिवाय संन्याशाने जातीभेद न करता कोणाकडूनही भिक्षा घ्यावी असे सांगितले। संपूर्ण अहिंसा आणि कडकडीत वैराग्य यांचे पालन या संप्रदायात अपरिहार्यपणे मानले गेलेले होते। धर्माचे जे रहस्य आहे ते आपल्या बोलीभाषेत सांगणाऱ्या जैन लिंगायत नाथ इत्यादी संप्रदायाप्रमाणेच जनभाषेत आपले तत्वज्ञान सांगण्याचा प्रयत्न केला तो चक्रधरांनी। चक्रधर आणि ज्ञानेश्वरांनी लोकभाषेचा पुरस्कार केला हे या काळातील असलेले एक मोठ्या स्वरूपाचं सांस्कृतिक कार्य आहे असं आपल्याला म्हणता येईल। म्हणून चक्रधर स्वामींविषयी आपल्याला पाहता येतील की चक्रधरांचं मूळचं नाव होतं हरपाळदेव। त्यांचा जन्म गुजरातमध्ये इसवी सन 1194 झाला। यादव सिंघनाने भडोचवर केलेल्या स्वारीच्या वेळी हरपाळ त्यांच्याशी लढला आणि शके 1143 म्हणजे वयाच्या 27व्या वर्षी त्याचे निधन झाले। त्यासमयी फलटणच्या चांगदेव रावळी यांनी त्याच्या मृत शरीरात प्रवेश केला आणि तो पुन्हा जिवंत झाला असे सांगितले जाते। पुढे त्यास दूताचा नाद लागला व एक दिवस दूतात हरल्यामुळे त्याची पत्नी कमलादेवी हिच्याशी बेबनाव झाल्याने उपरती होऊन तो रामटेकच्या यात्रेचे निमित्त करून रिद्धपूरला गेला। तेथे गोविंद प्रभू त्यास भेटले, त्यांनी त्यास पराशक्ती दिली व त्यास चक्रधर हे नाव दिले। 12 वर्षाच्या तपश्चर्येनंतर तो वरंगळ येथे आला आणि तेथे एका सामवेदी ब्राह्मणाच्या हंसाबा नामक मुलीशी त्याने लग्न केले व पुन्हा वैराग्याच्या भरात त्याने पत्नी व गाव याचा त्याग केला। पुढे भोगावती काठी दत्तात्रयाचे दर्शन झाल्यावर चक्रधरांनी संन्यास दीक्षा जी आहे ती धारण केली। नंतर देशाटन सुरू करून शिष्य संप्रदाय वाढवायला सुरुवात केली। प्रारंभीच्या काळात रामदेव दादोस बोनेबाई बाईसा हे शिष्य जे आहे ते शिष्य त्यांना मिळाले।
चक्रधर हे गुजरात येथील असून त्यांच्या पंथाचा प्रसार मात्र त्यांनी महाराष्ट्रामध्येच केलेला होता. ज्ञान व प्रेम देऊन जीवांचा उद्धार करण्यासाठी त्यांनी महाराष्ट्रभर भ्रमण केले. सुमारे 500 शिष्य त्यांना मिळाले. रामदेव उर्फ दादोस, माहिमभट, सारंग पंडित यासारखे विद्वान लोक या संप्रदायामध्ये आले. रामदेवराव यादवाची पत्नी कामाईसा, हेमाड पंडिताची पत्नी देमती या राजघरातील स्त्रियाही चक्रधरांच्या शिष्या बनल्या. चक्रधरांची लोकप्रियता जशी जशी वाढू लागली तसा त्यांच्याविषयी काही पुरोहितांना मत्सरही वाटू लागला. त्यामुळे त्यांनी त्यांच्यावरती हल्ले केले. त्यामुळे अरिष्टही आली पण त्यातून ते प्रत्येक वेळी स्वसामर्थ्याने बचावले. शेवटी पर्यटन करता करता ते आपले शिष्य हळूहळू मागे ठेवित चक्रधरांनी उत्तरापंथे गमन केले. हा निर्णय काल इ.स. 1272 समजला जातो. तर विभी कोलते जे अभ्यासक आहेत त्या अभ्यासकांनी संपादित केलेली जी लीळाचरित्राची प्रत आहे त्याच्यामध्ये चक्रधरांनी उत्तरापंथे गमन केले नसून चक्रधरांचा खून करण्यात आला अशा स्वरूपाचं जे मत आहे तो हेमाड पंडिताने केला आणि हेमाड पंडित हा पर्शियन होता अशा स्वरूपाचं मत काही अभ्यासकांनी मांडलेलं आहे. त्यामुळे वेदवंती वाणीचे तरुण वत्सल व्यासंगी शिस्तप्रिय गुरु बहुश्रुत बहुविज्ञानज्ञानी मार्गदर्शक कुशल संघटक सामान्य जनात वावरून त्यांचा प्रेममार्गाने उद्धार करणारे एक विरक्त सत्पुरुष आणि अहिंसेचे आद्य प्रवर्तक असे चक्रधर स्वामी हे जे आहेत त्यांच्या व्यक्तिमत्वाविषयी अनेक प्रकारच्या कथा आपल्याला दिसून येतात आणि नंतरच्या अभ्यासानुसार त्यांनी उत्तरापंथे गमन केले असंच जे विधान आहे ते बऱ्याच अभ्यासकांनी केलेलं आपल्याला दिसून येते. तर महानुभाव ग्रंथातील आणि वचनांवरील आणि आठवणींवरून चक्रधरांचं जे व्यक्तिमत्व आहे ते कशा स्वरूपाचं आहे याची कल्पना आपल्याला येते. तर महानुभावांचं जे तत्त्वज्ञान आहे ते आहे चक्रधरांचं तत्त्वज्ञान. म्हणजे चक्रधर हे या पंथाचे प्रणेते आहेत आणि या पंथाचे आदिपुरुष आहेत ते गोविंदप्रभू. चक्रधरांचा या सगळ्या महानुभाव पंथाचं जे तत्त्वज्ञान आहे ते तत्त्वज्ञान काय आहे हे आपल्याला पाहावे लागेल. तर सूत्रपाठ हा जो ग्रंथ आहे त्या सूत्रपाठ या ग्रंथाला महानुभाव पंथाचा वेद असं म्हणण्यात येतं. त्यातून महानुभावांचे सारे तत्त्वज्ञान विशद झालेले आहे. हा पंथ जो आहे तो द्वैती तत्त्वज्ञानाच्या मताचा आहे. महानुभाव हे जीव देवता प्रपंच आणि परमेश्वर वा वास्तू मुख्य नित्य असते असं मानणारे आहेत. तर ह्या सगळ्यामध्ये या चार वस्तू स्वतंत्र नित्य अनादि अनंत आहेत. देवता या नित्यबद्ध आहेत, जीव बद्धमुक्त आहेत, परमेश्वर नित्यमुक्त आहे व प्रपंच अनित्य आहे. हे यांच्या तत्त्वज्ञानाचे मुख्य असलेले सूत्र आहे असं आपल्याला लागतं. जीव हा बद्धमुक्त आहे म्हणजे बद्ध असूनही मुक्तीस पात्र असा आहे. त्याला मायेचे बंधन आहे. ते मूलतः स्फटिकाप्रमाणे शुभ्र आहे पण अविद्येमुळे त्याला काळसरपणा प्राप्त झालेला आहे. तांदळाच्या दाण्यावर जसे चार पदर असतात तसा जीव हा पाच पिशींनी युक्त असतो. अनादि, अविद्या, अन्यथा ज्ञान, जीवत्व व आदिमल असा याच्या पाच पिशी होत. यासाठी उद्धवगीता जी आहे त्याच्यामध्ये मडक्याच्या उतरंडीचा जो समर्पक दृष्टांत आहे तो दृष्टांत देण्यात आलेला आहे. त्या दृष्टांतानुसार हे तत्त्वज्ञान आपल्याला पाहता येतं. या पाच पिशी म्हणजे जणू पाच मडक्यांचे उतरंड आहे आणि सर्वात तळातलं जे मडकं आहे त्याला म्हटलेलं आहे अविद्या. हे अविद्येचे मडके फोडले म्हणजे वरची चार मडके आपोआपच फुटतील. तळाचे हाणितलिया वरचील पडे उतरंडी गडबडी असं म्हटलेलं आहे. परमेश्वर हा नित्यमुक्त असल्यामुळे तो जीवाचा उद्धार करू शकतो. परमेश्वराचे ज्ञान झाले म्हणजे अथवा भक्ती केली म्हणजे जीवाला मोक्ष मिळतो. प्रपंचास महानुभाव अनित्य मानतात. कारण प्रपंच आणि कार्यप्रपंच असे प्रपंचाचे दोन प्रकार त्यांनी केलेले आहे. अव्यक्त असणारी पंचमहाभूते व त्रिगुणी म्हणजे कारण प्रपंच होय. कार्यप्रपंचात निर्मितीत पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही पंचमहाभूते व सत्व, रज आणि तम हे त्रिगुणी यांच्यात झाली आहे. देवतांना महानुभावांनी गौण मानलेले. त्यांच्यामध्ये देवता ह्या नित्यबद्ध आहेत. त्या ज्ञान, आनंद, ऐश्वर अशा देऊ शकणाऱ्या तरी परमेश्वर होऊ शकत नाही. मोक्ष परमेश्वराकडूनच मिळू शकतो, देवतांकडून नाही. परमेश्वर एकू सोडविता असं त्याच्याविषयी म्हटलेलं. म्हणून देवतांची पूजा व उपासना यांना ते कमी लिखतात. देवतांचे मुख्य कार्य म्हणजे सृष्टीतील असणाऱ्या जीवांना त्यांच्या कार्याचे सुखदुःखात्मक फळ देणं. हे महानुभाव पंथांनी नऊ देवता समूह कल्पिले आहेत. वेदांतात ब्रह्म हे अंतिम मानलेले असून ईश्वर हे त्याचे गौण स्वरूप समजले गेलेले आहे. आता महानुभाव तत्त्वज्ञानात या उलट स्थिती आहे. हे ईश्वरास प्रमुख स्थान देतात व ब्रह्मास त्याचा एक भाग मानतात. त्यांच्यामध्ये ईश्वर हा अनादि नित्य अव्यक्त स्वयंप्रकाशित सर्वव्यापी ज्ञानमय आनंदमय सर्वसाक्षी व सर्वकर्ता असा आहे.
जीवाच्या उद्धारासाठी परमेश्वर मनुष्य रूप धारण करतो. जीव देवता प्रपंच आणि परमेश्वर या परस्परांशी किंवा सर्वांशी कधी ऐक्य साधले जात नाही असे हे पंथ मानत असतो, म्हणून त्यास द्वैती पंथ असं म्हणण्यात आलेलं आहे. तर चक्रधरांनी आत्मज्ञान, भक्ती आणि गुरुकृपा यांना अधिक महत्त्व दिलेले होते. ईश्वराचे सान्निध्य ज्ञानामुळे ओळखता येते. शब्दज्ञान, सामान्य ज्ञान, अपरोक्ष ज्ञान व विशेष ज्ञान असे ज्ञानाचे प्रकार आहेत. संपत्तीचा मोह, आप्ताचे प्रेम व सर्वसंग परित्याग करून जीवाचे परमेश्वराचे अनुसरणे असले पाहिजे. अनुसरले या देव असं त्यांनी म्हटलं. हे अनुसरण सर्व इंद्रिय सुव्यवस्थित असताना झाले पाहिजे. वृद्धत्वात केलेल्या अनुसरणास महानुभाव फारसे महत्त्व देत नाही. ज्ञानमार्ग व भक्तिमार्ग ही मोक्षाची दोन साधने आहेत. त्यांच्या दृष्टीने ज्ञानमोचक असले तरी ज्ञानापसी प्रेम उत्तम, प्रेम ज्ञानापेक्षा महत्त्वाचे आहे. बाई देवो अपूर्वकी या शब्दात भक्तिमार्गातील असणारं जे श्रेष्ठत्व आहे ते प्रतिपादन त्यांनी केलेलं, तरी ज्ञान व भक्ती यांचा समन्वय साधणारा हा पंथ आहे. आणि ज्ञानाने भक्ती मिळते व भक्तीने ज्ञान प्राप्त होते, या साधकाला या दोन्ही गोष्टींची आवश्यकता आहे. महानुभाव चार युगांचे चार अवतार म्हणतात. कृतयुगात हंसावतार, त्रेतायुगात दत्तावतार, द्वापार युगात कृष्ण अवतार आणि कलियुगात चक्रधरा अवतार. तर हे चार अवतार आहोत. महानुभावांनी फक्त पाचच मूर्तींची माजून पाचच मूर्ती मानून त्यांची पूजा केलेली. हे पाच अवतार हे त्यांचे पंचकृष्ण आहेत. त्या पंचकृष्णांना ते गुरु मानतात, पण गुरुचे स्तोम ते माजवीत नाहीत. गुरुवर प्रीती करावी पण त्याला परमेश्वर समजू नये असं म्हणतात. महानुभाव संन्यासी अस्पृश्यता पाळत नाहीत, त्यामुळे त्या पंथात स्त्रिया शूद्र यांनाही संन्यास दीक्षेचा अधिकार मिळाला. हा पंथ वेदांबद्दल आदर बाळगणारा असला तरी वेदांना प्रमाण मानणारा नाही. महानुभाव पंचकृष्णांच्या वचनांना प्रमाण मानतात. चक्रधरांची वचने ही महानुभावांची श्रुती होय आणि नागदेवाचार्यांच्या वचनांना ते स्मृती असं म्हणतात. तर हा झाला महानुभावांचं तत्वज्ञान. हे आहे ते महानुभावांचा जो आचारधर्म आहे तो महानुभावांचा आचारधर्म आपल्याला पाहायचा आहे की हा पंथ प्रामुख्याने मुमुक्षूंचा अथवा साधकांचा पंथ आहे. त्यामुळे या पंथातील शिष्यांसाठी असणारे नियम आणि आचारधर्म याविषयीच्या कडक कल्पना असणे हे स्वाभाविक गोष्ट आहे. संन्यस्त व गृहस्थ असे दोन शिष्यांचे वर्ग या पंथात केलेले असून संन्याशाने नित्य भ्रमंती व शिक्षाभोजन करावे, एकांतवासपद करून परमेश्वराचे नामस्मरण करावे अशी अपेक्षा आहे. कर्म, धर्म, विधी, विखो, परित्याजोनी परमेश्वरा शरण रिगावे, जीवेश्वर भेद भक्तियोग संन्यास व अहिंसा या प्रमुख तत्वांच्या आधारांवरती आधारित असलेला महानुभावांचा आचारधर्म हा उभा आहे. साधकाने सर्वसंग परित्याग करून एकांतवास सेवावा, देशाचा शेवटी झाडातळी जन्म झेपून क्षयनासनी भोजवी परमेश्वराची होवावा, पण एका स्थानाची सवयी फार काळ नसावी, सतत भ्रमंती असावी, यासाठी स्वदेश संबंध त्याज्य, संबंधियाचा संबंध तो विशेष त्याज्य करावा. स्त्रीचे दर्शन तर व्यर्जच, कारण स्त्री म्हणजे मत्यद्रव्याचा रावोगा, आणखे द्रव्ये सेविलिया माजविती, स्त्री दर्शन मात्रेची माजवावी, म्हणून चित्रीची स्त्री न पाहावी, यासाठी जे या संबंधी विकार उपजे ते याचा असंबंध कीजे. कोमली ज्ञानी विखो हे विघ्न आहे, म्हणून विषयाला साक्षी होऊ नये. समाजात नरविरू अतिपरी विषयविरू नाही, धर्मदृष्टू अतिपरी विषय नष्टू नाही असं म्हटलेलं. म्हणजे काय की चित्रातली सुद्धा स्त्री पाहू नये, ज्या गोष्टीमुळे विषय वासना वाढते त्याचा संघ करू नये. अशा माणसाचा स्वदेश आहे तो स्वदेश कायम धरू नये. ज्याच्याशी आपल्याला प्रेम निर्माण होईल, गोडवा निर्माण होईल अशी गोष्ट 3 दिवसांपेक्षा जास्त करू नये. विषय ज्यामुळे नष्ट होईल अशा प्रकारची कृती ही सतत माणसाने करत राहिलं पाहिजे. नुसते वैराग्य हे महानुभावांना मान्य नाही, त्यांना ज्ञानयुक्त वैराग्य हवे आहे. ज्ञानेविन वैराग्य ते काही करावा बापेया, असा हा त्यांचा प्रश्न आहे. आपल्या वैराग्याचे प्रदर्शन न करता केवळ मनुष्यात मिसळून जावे. जीवासी वैराग्य मिरवू आवडे हाही एक विकारूची गा. आपल्याकडे खूप वैराग्य आहे हे मिरवणं हा सुद्धा एक विकारच आहे. तर स्पष्ट बोलायचे झाल्यास जितेनी मृताचा धर्मी वर्तावे, म्हणजे काय जिवंतपणे मृताचा धर्म पाळणे. खरुज खाजविना तो विरक्तो, ज्याला खरुज होते आणि तरीसुद्धा तो खाजवत नाही त्याचा विरक्त, असं महानुभावांची विरक्तीविषयीची संकल्पना आहे. ईश्वर नामस्मरणावरती त्यांचा भर आहे, अधिक भर आहे. म्हणून ही सारे पथ्य पाळत असताना अहिंसा हे महानुभावीय चतुर्श्रुतीतील एक महत्त्वाचं तत्व. या अहिंसेचे पालन अशा रीतीने करावं की तुमची येणी मुंगी न रांड भाव आहे,
आपणास मारिता पूजिता समानच की असावा, भिक्षा राज्यवाई असे चक्रधरांनी सांगितलेले आहे। तरी त्या भिक्षेसाठी काही पथ्य सांगितलेले आहे। भिक्षा करताना भिक्षा घेताना घर निवडू नये, भिक्षेच्या आशाने ओळखीच्या घरी आणि तोरण लावलेल्या घरी मुळीत जाऊ नये। भिक्षेचे अन्न ग्रहण करताना त्याची चव घेऊ नये, ते नावडत नावडत सेवावे। रेंदेया चेंदेया दरू भरिजे असं म्हटलेलं आहे। म्हणजे नुसतं केवळ भोजन हा उभा देह भरण्यासाठी चालण्यासाठी आहे असं झोपतानाही श्वान कुंडली की जे, परनिंदा परवार्ता करू नये, त्यापेक्षा झोप परवडली। अन्य वार्तेपसी निद्रा वांग काम क्रोध लोभ हे तिन्ही नरकद्वारे, कामक्रोध मद मत्सर यांचा त्याग म्हणजे संन्यास, अहंकार टाकणे म्हणून अहंतेचे मूळ म्हणजे संकदी उपदावे असं महानुभाव पंथाने त्याच्यामध्ये सांगितले। अटन अटन म्हणजे की वेगवेगळ्या ठिकाणी भिक्षा घेत जे चक्रधरांचे शिष्य आहेत ते जे फिरत आहेत, त्यात अटनात एकमेकाशी भेटला तर श्रमनिवृत्ती करा, एकत्र खानपान करा, गुरुच्या कथा वार्ता सांगा, पण 5 आणि 7 दिवसांपेक्षा अधिक काळ एका ठिकाणी राहू नका। आर्तजनांशी बोला, पण इतर वेळी लोहे पाणी गिळले असे होऊन असावे। अन्य मार्गी अन्य पंथीयांचा संबंध ठेवू नका। कर्म टाळू नका, कर्म चांडाळापसी जाती चांडाळू तो चांग। विकार विकल्प शून्य स्वभावे मात्र नीलांबन, देवता स्मरणे तो जन्मक्षेपी, तेयासी परमेश्वर आपला संबंध देती। म्हणजे महानुभावांनी असं सांगितलेलं आहे की कोण चांडाळ कोण कुठला असा जातीभेद पाळू नये, तर आपलं कर्म जे आहे ते आपलं कर्म करत राहिलं पाहिजे। महानुभावांचा आचार धर्म, प्रतिक्षणी प्रतिकदिनू त्यागो करीते असी भोगत्या म्हातारी याच्यापरी राहून जन्मजीवित परमेश्वर द्यावे असं सांगतात की म्हाताऱ्यासारखं जीवन जगलं पाहिजे, म्हणजे पोक्त होऊन जगलं पाहिजे अशी त्यांच्या आचारधर्माची शिकवण आहे। आपण कवना अधीन होवे नाही, आपण अधीन कवना ते राहावे नाही, जीवे परमेश्वराधीन व्हावे, जन्मजीवित परमेश्वरा द्यावे अशी एकांतवासातून मनाच्या अलिप्ततेतून ईश्वराची जी साधनं आहे ती करावी। धड तुटले ते जीवे परमेश्वरांना सोडावे हा त्यांचा ध्यास लक्षणीय आहे की जर धड तरी तुटलं तरीसुद्धा परमेश्वराचा ध्यास हा सोडता कामा नये। कर्मकांड आणि सुखविलास यामध्ये रमणाऱ्या सामान्य संसारी जनांना हा आचारधर्म खडगाच्या धारेप्रमाणे दुर्धर वाटल्यास नवल नाही असं तर महानुभावांचा आचारधर्म आहे, त्याचं तत्त्वज्ञान आहे आणि त्याचा उदय आहे आपण पाहिलेलं आहे। धन्यवाद।